बालकांवर लैंगिक अत्याचार करणाऱ्यांना देहदंडाची तरतूद असलेलं पोक्सो विधेयक काल संसदेत संमत करण्यात आलं. या अनुषंगानं अशा पीडित बालकांच्या पुनर्वसनाबाबत तसंच या विधेयकातल्या तरतुदींबद्दल अधिक चर्चा करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या संजीवनी आरवेल आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत. नमस्कार संजीवनी, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. काल संसदेनं तो पोक्सो जो कायदा आधीचा होता त्याच्यामध्ये अजून काही नव्या तरतुदी केलेल्या आहेत, त्या शिक्षा आणखीन कठीण केलेल्या आहेत. काय नेमक्या तरतुदी आहेत त्या? बालकांवर अत्याचार हे पूर्वीपासूनच होत आलेले आहेत, त्यासाठी वेळोवेळी कायदे करण्यात आले, कायद्यामध्ये सुधारणाही करण्यात आली. पॉक्सो ॲक्ट हा 2012 अस्तित्वात आला, त्यानंतर पुन्हा 2015 त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली. तरी देखील बालकांवरील अत्याचार हे थांबत नाहीत, त्याच अनुषंगाने म्हणून आता सध्या हे 2019 कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली आहे. ह्या दुरुस्तीमध्ये मुलांवर जे काही लैंगिक अत्याचार होतात, ॲग्रिवेटेड सेक्शुअल असॉल्ट होतात, त्यासंबंधी मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आलेली आहे. त्यासोबत पोर्नोग्राफीची स्पष्ट व्याख्या करण्यात आली आहे आणि मुलांवर जे लैंगिक अत्याचार होतात, पोर्नोग्राफी केली जाते, त्यासाठी कठोरातली कठोर शिक्षा देण्यात आलेली आहे. शिवाय मुलांना उत्तेजक द्रव्य देऊन त्यांना वयाच्या अगोदरच मोठं केलं जातं, अशांसाठीही कठोरात कठोर असं जर समोर आलं तर त्यासाठी कठोरातली कठोर शिक्षा देण्यात आली आहे. शिवाय जे काही बालक 16 आतील आहे आणि अशा बालकाकडून जर तो गुन्हा झालेला आहे, अशी केस ही ज्युव्हेनाइल जस्टिस ॲक्ट समोर अस्तित्वात येईल. परंतु जर ते मूल 16 असेल तर अशा मुलांना मृत्यूदंडाची शिक्षा, जे काही आता 2019 सुधारणा करण्यात आली त्याप्रमाणे शिक्षा देण्यात येणार आहे. एकूण खूप कठोर आता त्याच्यासाठी तरतुदी आहेत. हो, सध्या असं गैरकृत्य करणाऱ्या माणसाला, व्यक्तीला 10 विचार करावा लागेल की माझं संपूर्ण आयुष्य संपू शकतं. फार महत्वपूर्ण बदल केंद्र सरकारने केले, विचार करून हे बदल करण्यात आले. जनरली असं एक म्हटलं जातं की लहान मुलांवरती जेव्हा अत्याचार होतात, अशा पद्धतीचे लैंगिक अत्याचार, तेव्हा जवळपासचीच मंडळी त्याच्यामध्ये गुंतली असण्याची शक्यता जास्त असते. तुमचा अभ्यास काय सांगतो? जितकं पाहण्यात आलेले आहेत केसेस, आम्ही जितक्या केसेस पाहण्यात आलेल्या आहेत, त्या सर्व केसेसमध्ये जवळच्या व्यक्ती ह्या मग त्या कुटुंबातील आहेत, नातेवाईकांमधील आहेत किंवा ह्या शेजारी राहणाऱ्या व्यक्ती आहेत, अशा व्यक्तींकडून मुलांवर जास्तीत जास्त हे अत्याचार केले जातात. कारण मुलं अनोळखी माणसाकडे तर जात नाही. हा, अगदी बरोबर. माणसाकडे सहज जातात, सहज जातात. किंवा ओळखीच्या माणसांवर विश्वास असतो बालकाचा, त्याच्यामुळे ते ओळखीच्या माणसांकडे एक विश्वास ठेवून पटकन ते त्यांच्याकडे जातात. पण त्या बालकाला हे माहीत नसतं की माझ्यावर अशा प्रकारचे कृत्य केलं जाईल. पण असं पण बऱ्याचदा होतं की जेव्हा घरातली लहान मुलं सांगायला जातात आईला बाबांना की मला ह्या व्यक्तीने, मामाने असं केलं, काकाने असं केलं, आजोबांनी तसं केलं, ह्या दादाने असं केलं, असं जेव्हा सांगायला जातात तेव्हा बऱ्याचदा घरचीच माणसं त्यांना गप्प करतात. असं तुमच्या पाहण्यात आलंय का? अगदी बरोबर, होतात आहे. अशा काही केसेस आहेत की वडीलच मुलीवर अत्याचार करतात, आईला मुलगी ही सांगते, परंतु काही वेळामध्ये आई ही दुर्लक्ष करते. परंतु जेव्हा हे समोर आईला जेव्हा जास्त येतं, समोर दिसतं, तेव्हा ह्या केसेस समोर येतात. पालकांकडून, घरच्यांकडून ह्या केसेस खरंच थांबवल्या. म्हणून तर कायद्यामध्ये मॅन्डेटरी ऍक्ट हा करण्यात आलेला आहे. ज्या व्यक्तीला माहीत झालेलं आहे त्या व्यक्तीने लवकरात लवकर FIR करणं गरजेचं आहे, मॅन्डेटरी ऍक्ट म्हणून. ज्यावेळी अशा पद्धतीचा FIR दाखल होतो त्याच्यानंतर बाकी यंत्रणा कशी कामाला लागते? तुमची संस्था असेल, सामाजिक संस्था असेल, सरकार असेल, पोलीस असतील, नेमकं कसं होतं ते? ज्यावेळेस अशी काही घटना अस्तित्वात येते, मूल जेव्हा सांगत आहे, एखाद्या सामाजिक संस्थेकडे मूल आलेलं आहे, जेव्हा आमच्याकडे अशी काही मुलं येतात, त्यावेळेस आमचं कर्तव्य प्रत्यक्षात मुलावर विश्वास ठेवून पूर्ण संपूर्ण त्याचं ऐकून घेणं, त्या मुलाचं ऐकून घेतल्यानंतर त्याला पोलिसांसमोर नेणं, FIR दाखल करणं, FIR दाखल झाल्याच्या नंतर त्या मुलाला बालकल्याण समितीसमोर हजर करणं, मग त्याच्यामध्ये बालकल्याण समिती मुलांचं ऐकून घेते, काउन्सिलिंग करते, समुपदेशन करते आणि त्यानंतर मुलाचं जे काही पुनर्वसन आहे किंवा त्याचं मनोधैर्य वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले जातात. आणि जर एखाद्या घरातूनच जर अशी काही घटना घडलेली आहे, बालकल्याण समितीच्या जेव्हा निदर्शनास येतं, तेव्हा बालकल्याण समिती त्या बालकांना आपल्या स्वतःच्या कस्टडीत, म्हणजेच होममध्ये ठेवण्याचा प्रयत्न करते. एका टप्प्यापर्यंत ती मुलं असतात, पण 18 झाली की परत त्यांना बाहेर काढलं जातं. नक्कीच, 18 मुलांचं संस्थेमध्ये राहून त्यांचं पुनर्वसन करण्याचा, त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला जातो, त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलं जातं, त्यांच्या पूर्ण जबाबदाऱ्या केल्या जातात. पण 18 झाल्यानंतर
त्यांना सपोर्ट सिस्टीम असते, संस्था ह्या सपोर्ट पर्सन म्हणून काम करतात. त्यांच्या थ्रू आपण 18 वर्षाचे झाले तर बालकल्याण समिती पाहते ते मूल खरंच तिथेच कुटुंबामध्ये जाणे योग्य आहे का, की त्या मुलाचं पुन्हा पुनर्वसन करणं गरजेचं आहे. WCDच्या अंतर्गत आफ्टर केअर अशा हॉस्टेल आहेत मुंबईमध्ये, मुलांसाठीही आहेत काही संस्थांची आफ्टर केअर हॉस्टेल आहेत. त्या आफ्टर केअर हॉस्टेलमध्ये राहून मुलांच्या पुनर्वसनासंबंधी त्यांना काही मार्गदर्शन, काही उद्योगधंद्यासंबंधी मार्गदर्शन केलं जातं, शिक्षण दिलं जातं, आणि अशा पद्धतीने संस्था, सामाजिक संघटना त्यांच्या फॉलोअपमध्ये राहून मुलांचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केला जातो. समाजाच्या कुठल्या स्तरामधली मुलं अडकतात असं काही आकडेवारी तुमच्या पाहण्यात आहे का, की ह्या स्तरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सापडतात अत्याचार असं काही आहे? आपण समाजातील स्तरातून म्हटलं तर सर्व स्तरामध्ये ह्या काही घटना घडलेल्या असतात. त्याच्यामध्ये गरीब आहेत, श्रीमंत आहेत, ह्या संपूर्ण स्तरामध्ये ह्या घटना दिसत आहेत. त्याच्यामध्ये आपण कुठल्याही एका स्तरामध्येच ह्या घटना घडतात असं म्हणता येणार नाही. स्लम एरिया आहे किंवा बिल्डिंगमध्ये राहणारी व्यक्ती आहे तिथेही ह्या घटना घडत आहेत. जेव्हा पुरुषां म्हणजे जनरली म्हटलं जातं ना, अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा पुरुषांकडनं अशा घटना होतात, पण कधी कधी महिलांच्या बाबतीत सुद्धा काही धक्कादायक माहिती समोर येते, म्हणजे महिला पण अत्याचार करतात अशा पद्धतीचे क्वचित एखादं उदाहरण असतं, पण असं काही बघण्यात आहे तुमच्या? नक्कीच. या कायद्यामध्ये अशी एक छान तरतूद करण्यात आलेली आहे, पुरुषांकडून अत्याचार होतच आहे, परंतु जर एखाद्या बालकावर महिलेकडूनही अत्याचार होत आहे तर अशा महिलेवर देखील FIR दाखल होत आहे पॉक्सो ऍक्ट अंतर्गत. अशाही घटना आहेत. आता हजारो लाखो पालक आज तुमचं म्हणणं ऐकत असतील, कुटुंबामध्ये बघत असतील, मुलं बघत असतील, काय तुम्ही पालकांना आवाहन कराल की काय काळजी घ्यायला पाहिजे असं टाळण्यासाठी, आणि घडलं तर मुलांना बाहेर काढण्यासाठी काय काय केलं पाहिजे? नक्कीच, पहिल्यांदा मी हे म्हणेल पालकांनी मुलांचं संपूर्ण ऐकून घेणं, त्यांच्यावर विश्वास ठेवणं, त्यांचं संपूर्ण ऐकून त्यांचं मनोधैर्य कशा पद्धतीने वाढेल अशा पद्धतीने त्यांना सपोर्ट करणं. आणि जर ती कुटुंबातीलच व्यक्ती असेल तर मुल हे दडपणाखाली येतं, त्यावेळेस घरातली जी आई आहे किंवा कुटुंबातील जे सदस्य आहेत त्यांनी मुलांना मानसिक आधार देऊन पूर्ण त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. मुलांना काय आवाहन कराल ह्याच्यामध्ये, कारण शाळा आणि खास करून शिक्षकांचा फार मोठा रोल असतो, तर तुम्ही शिक्षकांसाठी आणि मुलांसाठी काय आवाहन कराल, काय काळजी घेतली गेली पाहिजे हे सगळं टाळण्यासाठी? आम्ही जे सामाजिक संस्था आहोत त्या सामाजिक संस्था ह्या शाळांमध्येही कार्यक्रम केला जातो. त्या शाळांमध्ये कार्यक्रमांमध्ये मुलांना सुरक्षित स्पर्श, असुरक्षित स्पर्श ह्या संदर्भात माहिती दिली जाते. तिथे या सर्वात महत्त्वाचा रोल हा शिक्षकांचा असतो. जसं मुल हे आईला अटॅच असतं तसंच मुल हे शिक्षकांसुद्धा अटॅच असतं. काही वेळामध्ये मुल आईला जर काही गोष्टी सांगत नाही पण जर एखाद्या शिक्षकांसोबत मूल जर अटॅच असेल तर नक्कीच तो संपूर्ण माहिती घडलेली घटना ही शिक्षकांना सांगत आहेत. त्यावेळेस नक्कीच शिक्षकांनीही पुढे येऊन त्या गोष्टीला मुलांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे सामाजिक स्तरावर काम चालतं, पोलीस त्या गोष्टीची दखल घेत असतात, कुटुंबाच्या स्तरावरती प्रयत्न चालूच असतात, शाळेमध्ये तुम्ही म्हणतात तसं काउन्सिलिंग तुम्ही लोक जाऊन करता, वेगवेगळ्या स्तरावर प्रयत्न चालू आहेत, पण आता त्या कालच्या कायद्यामुळे तर ते धडकी भरणाऱ्या सगळ्या शिक्षा आहेत, आणि अशा पद्धतीचा कायदा होणं फार फार गरजेचं होतं. या सगळ्यावर प्रकाश टाकण्यासाठी तुम्ही आमच्या 9:30 च्या बातम्यांमध्ये आलात, मी आपली खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. धन्यवाद.